सुख शांती समृद्धीचा जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. मी आहे प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलला कोकणातले कल्चरल व्हिडिओ, सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच शॉर्ट्स, नेचर व्ह्यूज आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं मी टाकते. तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी बोळी. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लक्ष्मण उमरे, जय शिवराय. लक्ष्मण दादा नमस्कार. काय करताय दादा? जेवलात का? नक्की सांगा. नक्की सांगा जेवलात का? रणजित जाधव, हॅलो दीदी नमस्कार. रणजित दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला लक्ष्मण दादा आणि रणजित दादा तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पटापटा मंडळी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. ताई तुम्ही नाशिकला येणार आहेत का? दादा मी प्रॉपर कोकणातली असल्यामुळे जेव्हा सुट्टी पडते तेव्हा आम्ही कोकणात धाव घेतो. पण इन फ्युचर कधी यायचं झालं तर नक्की येऊ आम्ही. रणजित दादा म्हणतात कशा आहात दीदी आपण? रणजित दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? नक्की सांगा. आणि लाईव्हला सर्वांनी पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मानसी, हाय ताई. हाय मानसी. आज जरा लेट झाला. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू मानसी. लक्ष्मण दादा प्लीज लाईक करा चॅनलला. रणजित दादा तुम्ही प्लीज चॅनलला लाईक करा. मानसी जेवलीस का? पटापटा मंडळी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी 3-4 टाईम होता ना शीट. मला फर्स्ट जॉईन व्हायचं होतं ताई. अगं नाही पण म्हटलं करूया आता, फ्री झाली आहे तर करू. जरा नंतर झोपू, कारण दुपारची जरा झोपच मी घेत नाही कधीच. दुपारचं कधीच नाही झोपत. म्हटलं आज जरा झोपावं. आता किती 2:30 ते 3:30पर्यंत 1 तास लाईव्ह घेते आणि संध्याकाळी मग 2 तास घेईन तुमच्यासाठी लाईव्ह सर्वांसाठी. रणजित दादा म्हणते तुम्हाला पाहून खूप बरे वाटते दीदी. तुम्ही कायम असंच खुश राहात ही इच्छा. थँक्यू रणजित दादा, थँक्यू सो मच. माझ्या स्माईलचं कारण आहे की तुम्ही माझ्या लाईव्हला सर्वजण येता आणि चांगली माणसं येतात म्हणून ही स्माईल टिकून आहे दादा. नाहीतर तुम्हाला लाईव्हची परिस्थिती सध्याची काय असते ही माहिती आहे. कोणीही चांगली कमेंट करायला कधीच येत नाही, निगेटिव्ह कमेंट करायलाच येतात. पण माझ्या लाईव्हला तसं नाही आहे. असतं एखादं माणूस, पण जास्ती ती सपोर्ट करणारी माणसं आहेत आणि छान छान बोलतात, छान कमेंट करतात आणि एक आदर असतो तो आहे माझ्या चॅनलला. समोरच्याची रिस्पेक्ट करणारे चॅनलमध्ये माणसं आहेत, त्यामुळे खूप बरं वाटतं दादा. थँक्यू सो मच. तुम्ही खूप छान ब्लेसिंग दिला. थँक्यू सो मच रणजित दादा. मानसी म्हणते मी पण नाही झोपत दुपारी कधीच ताई. हो ग, मी पण नाही झोपत दुपारची झोप नाही घेत, अवॉइडच असते माझी. आणि कधीतरी जर तब्येत वगैरे बरी नसेल ना तर मी घेते. मिस्टर सत्यम म्हणतात हॅलो काकू कशा आहेत? मिस्टर सत्यम काका मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? किशोर दादा म्हणते ताई तुझे जेवण झालं का? हो हो किशोर दादा जेवण झालं. तुम्ही जेवलात का किशोर दादा? किशोर दादा तुम्ही नवीनच आलात का चॅनलला? रणजित दादा म्हणते तुमचा स्वभाव खूप सुंदर आहे दीदी. तुमचे लाईव्ह बघायचा टाईम मिळाला कामातून तर आम्हालाही खूप बरे वाटते. थँक्यू सो मच रणजित दादा. खरंच खूप थँक्यू. खूप बरे वाटते की म्हणजे माणसांना माझं लाईव्ह आवडतं. म्हणजे तुम्हाला सर्वांना लाईव्ह आवडते आणि मला मग तुम्हाला आवडते म्हणून मला माझी घ्यायची पण इच्छा होते की नाही दमले म्हणजे आज जर घ्यायला जमत नसलं तरी मग मी थोडासा टाईम काढते की नाही आपली माणसं आहेत, वेट करत आहेत, त्यांच्यासाठी तर नक्कीच घ्यायचा. आपला 1 तास त्यांच्यासाठी पण द्यायचा. ताई कुठे राहता? किशोर दादा मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून बोलताय? कुठून बोलताय नक्की सांगा किशोर दादा.
मानसी बोलते निलेश दादा आले होते माझ्या लाईव्हला. सॉरी हा मानसी, आज मला लाईव्हला येता नाही आलं कारण आज थोडंसं बाहेर गेलेली त्यामुळे. मानसी बोलते मिस्टर सत्यम काकू तुकड काजू कसे के आहेत ओ. कोकणात काजू म्हणजे क्वालिटीनुसार आहे, 700 800 900 1000पर्यंत. तानाजी दादा नमस्कार. तानाजी दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला. मानसी बोलते 1 अवरच्या वर लाईव्ह होती आज मी पण. अरे वा खूप छान. मग कशी झाली मानसी तुझी आजची लाईव्ह? मानसी बोलते इट्स ओके ताई. अगं खरंच सॉरी, मला आज यायचं होतं कारण मी अजून तुझ्या लाईव्हला व्यवस्थित आलीच नाही आहे. रणजित दादा म्हणतात काम खूप असल्यामुळे वेळ नाही भेटत दीदी. वाईट वाटते लाईव्ह मिस झाली की. दिवस पण छान जात नाही लाईव्ह मिस झाली की. नाही दादा, पण तुमचं पण काम आहे ते इम्पॉर्टंट आहे, ते करा. जर तुम्हाला टाईम भेटला तर लाईव्हला जॉईन व्हा. असं राग वगैरे काही नाही, पण बरं वाटतं की कधीतरी आपली ही जी ठराविक माणसं आहेत ती येतात रोज, खूप बरं वाटतं. थँक्यू सो मच दादा, तुम्ही लाईव्ह पाहता माझी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. खूप खूप धन्यवाद रणजित दादा. मानसी बोलते खूप मस्त, आजकाल चांगला रिस्पॉन्स भेटत आहे ताई. मानसी हळूहळू तुला खूप छान भेटणार, टेन्शन घेऊ नको, खूप छान होईल आणि तुझी पण चांगली ग्रोथ होईल बघ. आणि तू तुझे व्हिडिओ चांगले अजून कसे चांगले बनवशील, तुझं प्रेझेंटेशन कसं चांगलं असेल व्हिडिओचं याच्यावर लक्ष दे. यूट्यूबवर पहा की व्हिडिओज कसे बनतात, इन शॉर्ट ॲप वापरून व्हिडिओज कसे चांगले बनवू शकतो त्या आणि मानसी व्हिडिओचा रेशो असतो ना तो सेट कर आधी. की व्हिडिओ उभ्या व्हिडिओंना अलग रेशो लागतो आणि जे आपण मोठे व्हिडिओ बघतो त्यांच्यासाठी वेगळा रेशो लागतो. तो नक्की बघ कुठे आहे तो. कॉमेडियन विठ्ठल ताई साहेब नमस्कार. भाची कशी आहे? आमचे जेवण झालं का? 2 नंबर डॉन. ओके विठ्ठल दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. आणि भाची चांगले आहेत दादा आणि धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल. तुम्ही जेवलात का विठ्ठल दादा? रणजित दादा म्हणतात मला कोणी बहीण नाही, छान वाटते तुम्ही दादा म्हणता तेव्हा. थँक्यू दीदी. रणजित दादा थँक्यू सो मच, तुम्ही मला बहीण मानता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रत्येकाचा स्वभाव असा नसतो, त्यामुळे खरंच खूप धन्यवाद. मॅक्स 1 मालकीन लाईक डन. धन्यवाद मॅक्स दादा. कुठून बोलताय नक्की सांगा. चॅनलला लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा मंडळी, असं मानसी ताई बोलत आहे. थँक्यू मानसी, तुझी कमेंट मी पिन करते. कॉमेडियन विठ्ठल ताई साहेब आम्ही जेवण झालंय, तुम्ही आमच्या लाईव्हला भेट द्या कधीतरी. दादा तुमचं लाईव्ह किती वाजता असतो? मला नोटिफिकेशन तुम्हाला सबस्क्राईब केलं पण नोटिफिकेशन येत नाही आहे. मला एक टायमिंग सांगून ठेवा तुमच्या लाईव्हचा. मानसीताईच्या लाईव्ह आगमन झालेलं आहे, त्यात स्वागत आहे. आमची कोकणची माणसं सागर बोलला. हो का? भारी भारी दादा. रणजित दादा म्हणते मानसी दीदी तुमच्या चॅनलचं नाव ही शेअर करा, आम्ही जॉईन करीन. तर दादा माझ्या शॉर्ट्सला मानसीताईंनी कमेंट केलेल्या आहेत. मानसी व्लॉग म्हणून आहे, तर तिथं जाऊन तुम्हाला इझिली त्यांचं चॅनल भेटेल मानसीताईंचं. तर नक्की तुम्ही तिच्या चॅनलला जावा. माझ्या चॅनलला म्हणजे शॉर्ट्सला कमेंट वगैरे आहेत मानसीताईंनी केलेले. या मानसी काकूला सबस्क्राईब करून आलो माका बरं. अरे सत्यम, तुझी काकू थोडीच लागते, ती मुलगी आहे. जरा स्वतःची अक्कल सांभाळून बोल. ती काकी तुला वाटते का? ती एक पोरगी आहे. तू काय बोलतोस? मला तू बोलतोस मी सहन करते, पण तिला नको बोलू.
कॉमेडी मित्र मानसी ताईला घेऊन पण या ताई साहेब बापानं लाईव्ह पार्टी ठेवली आहे पावभाजीची. हो हो विठ्ठल दादा येतो येतो, आम्ही पावभाजीच्या पार्टीला येतो. प्रीतीय ताईच्या शॉर्टला माझे कमेंट आहेत बघा दादा, तिकडून जॉईन कराल. ओके दादा नक्की करा. मानसी ताईला पण घेऊन या. हो हो दादा घेऊन येतो. दिवाकर दुबे नमस्कार दिवाकर दादा, कुठून बोलताय, कहाँ से बात कर रहे हो दिवाकर? मिस्टर सत्यम येडं का चिडता राव तुम्ही? अरे मला तू बोलतेस पण तिला नको ना बोलू, ती मुलगी आहे, तिला काकू का बोलतोस तू? मानसी हो येतो दादा. तुला मानसी काकू वाटते का? अरे काकू नाही आहे ती, मुलगी आहे. दिवाकर दीदी भोजन हो गया कि नहीं? भाभी जी भोजन तो हो गया, आपका हो गया क्या? मेरा भी सपोर्ट करवा दो प्लीज़. ओके दिवाकर भाभी, दिवाकर जी आप मुझे सब्सक्राइब करना और मेरे चैनल पे एक कमेंट करना मेरे वीडियोस देख के, और फिर मैं आपको भी सपोर्ट करूँगी. कौन सा चॅनल आहे आपका? मानसी काही पण बोलतात ताई, जाऊ दे. अगं नाही ग, मला बोललं तर चालते, माझ्या चॅनलला मला बोला, इट्स ओके, पण दुसऱ्यांना नका बोलू. मिस्टर संजय काकू म्हणजे काही वाईट थोडं आहे राव. अरे पण तुझ्याच वयाच्या माणसाने तुला जर काका बोलला तर तुला कसं वाटेल? आणि ती मुलगी आहे, मुली सेन्सिटिव्ह असतात अशा बाबतीत. तुम्ही बोलताना थोडासा विचार करा, बाकी काही नाही. दिवाकर दीदी मेरा भी सपोर्ट करवा दो. हाँ जी करवा दूंगी. आपका चैनल का नाम बताइए और मेरे चैनल को सब्सक्राइब करना. तुमचं मला बोला, मी बिनलाजा आहे. हो अरे तुला आवडते पण बाकीच्यांना पण आवडायला पाहिजे ना. रणजित दादा तुमचा स्वभाव बोलण्यात ना किती निर्दोषपणा आणि तुमचा सुंदर स्वभाव कळतो. थँक्यू दादा, थँक्यू सो मच रणजित दादा, थँक्यू सो मच. रणजित दादा जेवण झालं का? गायकवाड रामजी हॅलो दीदी नमस्ते. गायकवाड दादा नमस्कार, कुठून बोलताय? मानसी काय बोलायचं ताई, जाऊ दे, ते पण काय बोलतात आता, त्यांना काका बोललेलं चालेल, ते बिनलाजेचे आहेत ते. काय बोलणार मानसी? मानसी बोलते म्यूट आहेस ताई. केडी फॅशन ताई कुठून आहात? मी आहे ताई सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात ताई? केडी फॅशन. सॉरी हो मानसी मॅम. अरे एक ताई, अरे तू प्रेमाने जरी ताई बोललंस ना ते तरी ते आवडेल तिला, पण असं काकू वगैरे नको बोलू. आणि मिस्टर सत्यम राग नको मानू, पण मला बोललास मला आवडलं, काय नाही प्रॉब्लेम, पण समोरच्याला नको बोलू. नो साऊंड, मी साऊंड बंद केलेला दादा. केडी फॅशन हॅलो हॅलो. गायकवाड म्हणताय ताई झाले का जेवण? हो रामजी दादा झालं जेवण झालं. तुमचं झालं का? दिवाकर बोल रहे दीदी मैंने आपका चैनल को सब्सक्राइब कर दिया
ओके दिवाकर दुबे, आप मेरे चैनल को सब्सक्राइब किया, धन्यवाद, लेकिन आप मेरे चैनल पे जाकर कमेंट करना, फिर मुझे आपका चैनल ढूंढने में आसानी होगी। कमेंट कर दो सपोर्ट करके, फिर मैं आपको सब्सक्राइब कर दूँगी। जय श्री राम, जय श्री राम। कहाँ से बात कर रहे हो? गायकवाड बोलत आहेत, रामजी दादा बोलत आहेत, ताई काय काम करता? दादा मी हाऊसवाईफ आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, हे चॅनलचं नाव आहे. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला. इथं खूप मराठी माणसं असतात, खूप मजा येते बोलायला. नक्की जॉईन व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. गायकवाड दादा केडी फॅशन. ताई कुठून बोलते काय सांगितलं नाही तुम्ही? बहन सभी से बोलो जॉईन करना चाहिए. बहन सभी से बोलो. अभी मैंने चैनल का नाम पूछा है दिवाकर दुबे जी, आपने आपका चैनल का नाम नहीं बताया, फिर मैं आपको कैसे बताऊँ कि मैं किसको ज्वाइन करूँ? आपका चैनल का भी नाम मुझे पता होना चाहिए, तभी मैं सबसे बात करूँगी ना कि आपके चैनल को ज्वाइन करो. और करेगा या ना करेगा उनके ऊपर है, लेकिन मैं आपको सपोर्ट कर रही हूँ, मैं आपको ज्वाइन कर रही हूँ. निलेश दादा नमस्कार. निलेश दादा ग्रुप कसं वाटलो सांग मका. मानसी बोलता काय स्पेशल आज ताई? मानसी आज स्पेशल आम्ही गुरु नानक जयंती होती तर आम्ही गुरुद्वाराला गेलेलो. तिथला मी व्हिडिओ बनवला आहे. मी सर्वांना जेव्हा माझं यूट्यूबला येईल तेव्हा सर्वांनी पहा गुरुद्वाराला कसं असतं ते. तुम्ही कधी गेलात का गुरुद्वाराला जेवायला? गायकवाड झाले ताई जेवण माझे, आज सुट्टी आहे. हो आज सुट्टी आहे गुरु नानक जयंतीची. मानसी बोलते माझे बंधू आले की मला काही टेन्शन नाही येणार, ते बरोबर बोलतील. बरोबर. निलेश दादा म्हणते नमस्कार पुनश्च मानसी. केडी फ्लॅशन म्हणते ताई मला ब्ल्यू द्या. केडी फॅशन बोलत आहेत लोणावळ्यावरून. ताई केडी फॅशनमधून बोलत आहेत की मला ब्ल्यू द्या. मी कोणालाच ब्ल्यू देत नाही. माझं चॅनल मी स्वतः हँडल करते. जरी निगेटिव्ह कमेंट आली तरी मी स्वतः हँडल करते. त्यामुळे मी तो चॅनलमध्ये ब्ल्यू कोणालाच दिला नाही अजून. भक्ती अनुज नमस्कार दादा, खूप दिवसांनी आलात तुम्ही. दीदी सपोर्ट मी प्लीज. तर दादा भक्ती अनुज हे चॅनल आहे, तर प्लीज त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. केडी फॅशन चॅनल आहे लोणावण्यावरून. ओके. केडी फॅशन लोणावण्यावरून आहात का ताई? तर केडी फॅशन हे पण चॅनल आहे, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, तरच आपल्या या लाईव्हचं सार्थक होईल. जो माणूस पुढे जायला बघतोय त्याला आपण पुढे आपल्यासोबत पुढे नेऊया. ही या लाईव्हचा खास मोटिव्ह आहे की गप्पांसोबत आपल्या मराठी माणसांना आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना आपल्या मदतीचा हात पुढे करू. इथं मानसी ताईचं पण चॅनल आहे मानसी ब्लॉग म्हणून, तर तिलाही सर्वांनी सपोर्ट करा. एकमेकांना प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. केडी फॅशन तुम्ही मला सबस्क्राईब केलं का? आणि केलं असाल तर प्लीज एक चॅनलला जाऊन माझ्या व्हिडिओजला एक कमेंट करा लॉंग व्हिडिओला, जेणेकरून मी तुम्हाला हे करू शकते, रिटर्न करू शकते. धन्यवाद. मिस्टर सत्यम साधी बोळी माणसं म्हणता पण लय बेकार आहे हो. असं सत्यम मिस्टर सत्यम तुला वाटतंय, पण माणसाने बोलताना पण थोडासा विचार करावा. साधी असली म्हणून त्यांना कसं पण वागू नये, हे माझं म्हणणं आहे. कोकणची माणसं साधी भोळी असं माझ्या चॅनलचं नाव आहे, म्हणून तुम्ही काही पण बोलाल का मला सांगा. मग तुम्ही येणारा जाणारा आम्हाला रस्त्यावरून तुडवून जाईल आणि आम्ही गप्प राहणार काय? त्यामुळे बोलतानाही प्रत्येकाने विचार करा. कोकणातली आहोत म्हणून तुम्ही काही बोलणार असं चालते का? अरे बापरे, खरं 100 वर्ष आयुष्य आहे. टाईप करत होती आणि तुम्ही आलात. निलेश दादा म्हणतोय काय झाले मानसी? अरे नाही रे दादा, तो मिस्टर सत्यम आहे, तो मानसीला बोलते मानसी काकू बोलला. तर मी त्याला सांगते तू मला बोल, माझं एज आहे काकू बोलून घ्यायचं, पण तिचं एज काकू बोलून घ्यायचं नाही आहे ना. मग तिला सरळ ताई किंवा मानसी म्हणून हाक मार, चालतंय, पण असं काकू नको बोलू ना, मला नाही आवडलं. ब्ल्यू उद्या ताई.
केडी फॅशन, मी तुम्हाला खरंच सांगते की मी कोणालाच ब्ल्यू देत नाही, मी माझं हँडल करते चॅनल. दिवाकर म्हणतात मेरा चैनल का नाम है दिवाकर दुबे, ओके। तो इधर दिवाकर दुबे ये भाई का चैनल है, प्लीज़ इनको भी सब्सक्राइब करना, ज्वाइन करना इनके चैनल पर। जो मेरे चैनल पे लायू है, मैं उनसे बात करी हूँ कि दिवाकर दुबे इनका भी चैनल है, तो प्लीज़ इनको एक ज्वाइन करना सब। दिवाकर दादा, आप मुझे सब्सक्राइब करके मेरे चैनल पे जाकर एक कमेंट करना, सपोर्ट मी, तो मैं आपको ज़रूर करूँगी। भक्ती अनु सपोर्ट करा। आता मी सर्वांना सांगितले, किती वेळा सांगू। मानसी बोलते काकू दिसते मी काहींना, निलेश दादा त्यावर थोडं झालं काय बोलणार। गायकवाड म्हणते ताई सब केलं, धन्यवाद दादा। तुमचं पण चॅनल आहे का गायकवाड दादा? मानसी बोलते नमस्कार निलेश दादा। निलेश दादा म्हणतोय मस्त ताई, खूप छान वाटले, सगळे जुडत जातील आता ग्रुपचे नाव बघून। हो हो, नक्कीच नक्कीच। वहिनींना पण ॲड कर, वहिनींशी पण आम्हाला बोलायला आवडेल। मानसी बोलते येस, ग्रुप आयकॉन भारी आहे निलेश दादा ग्रुपचा ग्रुपचा आयकॉन आम्ही लावलाच का? मी नाही अजून लावलाय काय, मी बघितलं नाही, पण चांडाळ चौकटी मी खरंच हे दादाने ठेवलेलं नाव आहे आणि मग तेच नाव ठेवलं मी, चांडाळ चौकटी। काय आहे ते मला नको। निलेश दादा म्हणते थांब हा येतो 20 मिनिटांनी। हो हो चालेल दादा। मानसी बोलते थँक्यू। अंकुश दादा नमस्कार। हाय नमस्कार ताई, नमस्कार अंकुश दादा। निलेश दादा म्हणते सत्यम काय झाले, अरे चांगले बोला यार, खूप छान लाईव्ह आहे ही, तुम्ही छान गप्पा करा, चांगला प्रतिसाद मिळेल। हो रे दादा, मी तेच सांगते की म्हणजे माणसं बघून बोला ना नीट। मानसी बोलते लवकर या निलेश दादा। मिस्टर रोलेक्स माझा चॅनल ओके। MX रोलेक्स तुमचा चॅनलचं नाव काय आहे प्लीज सांगा, आणि कुठून बोलताय दादा मिस्टर रोलेक्स हे पण सांगा। मानसी बोलते हो लावलाय रोशनीताईने ग्रुप आयकॉन, हो का, बरं झालं मग। ध्यान बोरीचा लाईक डन, थँक्यू सो मच। ध्यान बोरीचा कुठून बोलताय? जय श्री कृष्ण। निलेश दादा म्हणते हाय ताई, हाय निलेश दादा, कसे आहात तुम्ही? मिस्टर सत्यम अरे निलेश ब्रो काही नाही, काही वाईट नाही बोललो, त्यात वाईट डीपी साडीवर लावला, मला वाटलं त्या मोठ्या आहेत राव, बाकी काय नाही। ओके, मग तू असं काय बोललास की आम्हाला वाटलेलं की कोकणची माणसं साधी बोळी असतात, ही तर लय काय वाईट आहेत राव, असं काहीतरी बोलला। निलेश दादा म्हणतो हो ग्रुपचा आयकॉन तर मस्तच, बघितला आता, सुपर नाईस। अंकुश दादा म्हणते मला ओळखते का? हो दादा, तुम्ही माझ्या चॅनलला याआधी पण आलेला आहात, धन्यवाद खूप खूप, तुमचं लाईव्हला स्वागत आहे। कोमल राजपूत हाय कोमल। मिस्टर रोलेक्स गोवा ऑन बोल दो, गोवा तू कुठून बोलता है, तू कौन बोलता है, तुझे जेवण झाले का? हो हो माझं जेवण झालं। मी आहे प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे, आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे। नवीन असाल MX रोलेक्सचं चॅनलला जॉईन व्हा, रोज आमचं लाईव्ह असतं दुपारचं, आज जरा लेट झाला लाईव्हला, पण 1 वाजता रोज असतं। मानसी बोलते सारीवरच डीपी काढते मग। सुरेश दादा बोलता है हेलो नमस्ते जी। नमस्ते सुरेश दादा, कहाँ से हो आप? MX रोले माझी मराठी थोड़ी कमज़ोर है। ओके, आपकी मराठी थोड़ी कमज़ोर है, कोई बात नहीं, आपके लिए हम थोड़ा हिंदी भी बोल सकते हैं। निलेश दादा म्हणते सत्यम अच्छा चालेल, चल मिसअंडरस्टँडिंग झाली असे समजू शकतो, चल यार जाऊ देत, प्लीज सपोर्ट करा सर्वांनी। हो सत्यम दादा, तुझा आमचा काहीतरी काय म्हणते मिसअंडरस्टँडिंग झाली, त्यामुळे असं झालं, इट्स ओके, आय एम सॉरी। अंकुश दादा म्हणतात चाय झालं का तुझं? नाही दादा, चाय एवढ्यात कुठे चहा। संजय पाटील हाय संजय दादा, कुठून बोलताय?
सुरेश दादा म्हणतात कोल्हापूरवरून. सुरेश दादा तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. थांब हा येतो, आलोच, बोला तुम्ही. आलो मी. ओके निलेश दादा. मिस्टर सत्यम तसं नाही हो, मी मजा करत होतो. मी काय बोललो, तुम्ही साधी भोळी आहात पण खतरनाक बोलता असं म्हणायचं होतं. आता काय काय म्हणायचं होतं ते आता कळतंय. ओके, आमची भाषा तशी आहे, तुम्हा समजा नाही त्याबद्दल सॉरी. ओके दादा, इट्स ओके. मी पण सत्यम तुला सॉरी बोलते. सॉरी भावा. MX रोलेक्स ठीक है, चलो लाइक एंड सब्सक्राइब के लिए आपने मुझे लाइक और सब्सक्राइब किया, इसलिए मैं आपको सॉरी मैं आपको धन्यवाद बोलती हूँ। MX रोलेक्स रोज मेरे लाइव को आ जाना। दोपहर के 1 बजे होता है मेरे लाइव। संदीप दादा बोलतात आज त्रिपुरा पौर्णिमेचा काय प्रोग्राम आहे? काही नाही दादा, पण गावी असतात, जत्रा असतात, तसेच जत्रा वगैरे असतात, त्रिपुरा पौर्णिमा असतात, खूप भारी असतं गावाकडे. MX रोले विलियन रायडर हिरो माझा चॅनल लाईव्ह. मिस्टर रोलेक्स मी पण तुम्हाला सबस्क्राईब करते, पण माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करा, मला इझिली पडेल तुमचं चॅनल शोधायला. नाहीतर मिळत नाही पटकन. मी सर्च करते, हजारो चॅनल येतात, म्हणून मी सर्वांना इथं सांगते की सपोर्ट पाहिजे तर प्लीज चॅनलला जाऊन हे करा, सपोर्ट मी म्हणून करा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न करू शकते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी नोटिफिकेशन पण येत जाईल. दादा इथं खूप मराठी लोक येतात, रोज लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून तुमचेही सबस्क्रायबर वाढतील. मी बोलत जाईन सर्वांना की यांना पण हे करा, सपोर्ट करा. तर इथं MR मिस्टर रोलेक्स 07 यांचं पण चॅनल आहे, तर प्लीज सर्वांनी यांना पण चॅनलला जॉईन व्हा. इट्स मी वीर मुळे. हाय हाय भाई, कैसे हो आप? संजय पाटील, आम्ही लातूर जिल्ह्याहून बोलत आहे. संजय दादा धन्यवाद, एवढ्या लांबून लातूरवरून तुम्ही जॉईन झाला आहात, खूप खूप धन्यवाद. जेवलात का दादा? वीर, हाय वीर. MS रोलेक्स, तुझे इतना नजर नहीं नाराज नहीं सस्ते असताना. काय दादा बोलताय मला कळत नाहीये. तुझे इतना नाराज नहीं सस्ते असताना, इसका मतलब क्या है? मुझे नहीं समझ में आ रहा है. तिकीट फिरायला काय का बेस्ट है? तिकीट फिरायला काय का बेस्ट है? आपका मराठी का प्रॉब्लम है, मुझे तो ये आपकी लैंग्वेज समझ में नहीं आ रही है. आपको टिकट कहीं फिर घूमने जाने के लिए टिकट कहाँ की बेस्ट है, ऐसे पूछ रहे हो क्या? आप कहाँ जाना चाहते हो? केरला जाओ, मुंबई जाओ, सिंधुदुर्ग जाओ, कहीं भी जा सकते हो, बहुत सारी जगह अच्छी अच्छी है. मिस्टर समज, ओके मी मोठा नाही हो तुमच्यापेक्षा, तुम्ही मला सॉरी म्हणण्या. असू दे मिस्टर सत्यम, तू माझ्या चॅनलमधला एक नॉटी बॉय आहेस. खरंच तू आलास की खूप मजा येते. आणि मला पण तू मला काकू म्हणतो, म्हणून मी पण तुला मिस्टर सत्यम काका बोलते. त्यामुळे खूप आपली एक नॉटी जोडी आहे. निलेश दादा म्हणते सत्यम, कोकणातली माणसं नारळ शहाळीसारखी असतात रे, बाहेरून कडक पण आतून प्रेमळ नरम. हो दादा, निलेश दादा खरं आहे. आम्हाला राग तेवढ्या पुरता येतो, कायमस्वरूपी नसतो मिस्टर सत्यम. पण तरी पण मी तुम्हाला काकूच म्हणणार बरं. हो हो मिस्टर सत्यम, तुम्हाला काकूच बोल, आवडेल मला. रोलेक्स म्हणतात माझे सबस्क्रायबर 11,800 आहेत. भारी भारी, खरंच खूप छान.
बहुत बढ़िया MX मिस्टर रोलेक्स, बहुत बढ़िया। ईड किया क्या है? ईड क्या है मुझे नहीं पता, ईड क्या है, लेकिन थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच। धर्मनिरपेक्ष भारत अशोक खरात, नमस्कार। मिस्टर रोलेक्स तुझे भी सब्सक्राइबर है? हाँ हाँ, आप मुझे सब्सक्राइब करना और चैनल पे एक जाकर कमेंट करना। नीलेश दादा बोलते हैं मस्त रोलेक्स, सब्सक्राइब सुपर प्रो। नीलेश भैया आपको कॉन्ग्रॅच्युलेशन बोल रहे हैं। मानसी बोलते नीलेश दादा 9व्या महिन्याची कॉपी आहे दिसायला। हो हो नीलेश दादा, सेम दोघी एकसारख्या दिसतात, भारी फोटो आहे नीलेश दादा। रणजित जाधव दीदी मला तुमचे चॅनल मिळालं त्यासाठी मी स्वतःला खूप लकी समजतो। रणजित दादा धन्यवाद धन्यवाद। आणि मी लकी समजते की मला तुमच्यासारखी माणसं भेटली माझ्या लाईव्हला। सर्वेश रासम हेलो हेलो MS रोलेक्स, हिंदी में बात करो करो क्या? हाँ करो करो, हिंदी में बात करो आप। तेरे इधर घूमने के लिए क्या क्या अच्छा है? ओके आप हिंदी में बात करो, मैं आंसर दूंगी, लेकिन हमारे लैंग्वेज में आप बात मत करो, मुझे समझ में ही नहीं आता। तो मेरे इधर घूमने में ये क्या क्या है, तो सिंधुदुर्ग में मालवन किला है, सिंधुदुर्ग किला है, बहुत सारी ये है। आप जब नेट पे देखोगे ना तो बहुत कुछ है। रायगढ़ किला है, सिंधुदुर्ग किला है, और गणपतीपुळे है, बहुत कुछ है। तारकर्ली बीच है, वेंगुर्ला बीच है, सिरोड़ा बीच है। ये पूछ रहा था मैं। ओके ओके आप हिंदी बोलो, मुझे हिंदी आती है, समझ में आती है, बोलने के लिए भी आती है। धर्मनिरपेक्ष भारत अशोक खरात, लाईक सबस्क्राईब ताई, धन्यवाद। दादा कुठून बोलताय तुम्ही? अशोक दादा कुठून बोलताय नक्की सांगा मला। निलेश दादा म्हणतायत हो मानसी, कलर तर केशरचा कमाल आहे, मी तर सावळा आहे। केशरचा कमाल आहे। ओके निलेश दादा तुझ्यासाठी केशर आणणार आहे। मिस्टर सत्यम निलेश ब्रो आमची मानसी पण पेरू सारखी आहे, आतून बाहेरून गोड। हो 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 मानसी पण खूप गोड आहे। अशोक दादा म्हणते दोनच राजे इथं गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर। भारीच दादा खूप छान बोललात। आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांसारखे इतर राजे होणं शक्य नाही दादा। स्वरतन दीदी केम छो? मैं बढ़िया छो, मजे में छो, मजे में। मानसी बोलते असू दे निलेश दादा, तू पण कमी नाही, हिरो पेक्षा पण भारी आहे माझे भाऊ, आमचा भाऊ। मानसी म्हणते निलेश दादा दिसण्यावर काय नसतं, परत बोलू नका, सावळा आहे असं, नाहीतर मी रागवेन हा। असं दादा नसतं, नवरा बायकोमध्ये कलर मॅटर नसतो, तर मन मॅटर असतात। किती भांडण झालं तरी मजा येते। आम्ही 5 मिनिटात भांडलो तरी आम्ही दुसऱ्या 5 मिनिटात एकत्र होतो। धर्मनिरपेक्ष दादा म्हणतात मराठवाडावरून परभणी। ओके धर्मनिरपेक्ष भारत अशोक खरात, धन्यवाद दादा तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन झाला, खूप आनंद झाला। आणि छान छान विचारांचे माणसं माझ्या लाईव्हला जॉईन होत आहेत। तर माझं दादा चॅनलला रोज 1 वाजता लाईव्ह असतं, आज जरा उशीर झाला मला, त्यामुळे मी लेट घेतलं चॅनल लाईव्ह। रणजित दादा म्हणतात दीदी तुम्हाला पाहिले की असे ते ओल्ड मूवीज आठवतात, ते गोल्डन डेज, चांगली माणसे शरद, आता तुमचे सारखे चांगले माणसं भेटतात नाहीत दीदी।
दादा हा तुमचा चांगुलपणा आहे म्हणून तुम्हाला असं सर्वजण चांगले दिसत आहेत. पण धन्यवाद दादा, खूप छान. कारण खरंच मला पण असं वाटतं की जगात खरी चांगली माणसं खूप कमी असतात, असं मला पण वाटतं. पण माझं लाईव्ह घेतल्यावर असं वाटतं की आहेत बाबा, आहेत माणसं चांगली चांगली आहेत. जगात जर्मनी, भारतात परभणी. लय भारी दादा, लय भारी. निलेश दादा म्हणतायत मस्त सत्यम, पण काय पण बोल, सगळ्यात गोड आंबा पेरू, आंब्यापेक्षा तर गोड नाही ना. हो हो. आवाज कसला काय हो? मिस्टर रोलेक्स बीच नहीं घूमना है हमें, तो आप जम्मू कश्मीर जाओ घूमने के लिए, अब बर्फ देखने मिलेगी आपको. मिस्टर सत्यम, ओ काकू मी मानशी नाही बोललो, बोललो मानस बोललो, परत परत भन लावताल हो आम्ही, भान लावतात हो आम्ही, नाही मला काय कळलं. निलेश दादा म्हणतोय आणि आंबा तर आमचा कोकणचाच हो, आणि आपला फळांचा राजा आपल्या कोकणातच आहे. बघा सगळे राजे आपल्या कोकणात आहे, मोर पण आपल्या कोकणातच आहे, पक्ष्यांचा राजा, आणि सिंह पण आपला कोकणातच आहे. सो नाही हा सगळे जास्त तर आपले सिंह कोकणात नाही, आपण वाघ तर कोकणात असा. नरेंद्र रोडे, कलर मॅटर असतो. हो का दादा, कलर मॅटर असतो? आम्हाला नाही माहिती. एमएक्स रोलेक्स, ओके तो बात में बात करते हैं, अभी घूमने के लिए जा. ओके नरेंद्र रोडे, फेअर अँड लवली जिंदाबाद. फेअर अँड लवली. फेअर अँड लवली लावल्याने खरंच दादा गोरं व्हायला होतं का? हो दादा, तुम्हाला मी सपोर्ट करते दादा. प्लीज माझ्या ना चॅनलला जाऊन 1-2 मिनटाचा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कमेंट करा. चालेल का दादा? मग मी तुमच्या चॅनलला इझिली पोचू शकते, नाही तर मिळणार नाही मला चॅनल पटकन. प्लीज मला एक कमेंट करा माझ्या चॅनलला. आता तुम्ही मानसी बोलते, आता तुम्ही सगळे कपल आहात ग्रुपमध्ये, मीच सिंगल आहे, मला पण आता लवकर लग्न करायला लागेल. जस्ट जोक है. हां ताई, ओके निलेश दादा बघणार आहे तुझ्यासाठी ग. मिस्टर रोलेक्स हसतायत मिस्टर रोलेक्स. धर्मनिरक्ष दादा म्हणतात मी नवीन आहे, 207 सबस्क्रायबर आहेत. तर मानसी निलेश दादा यांचं पण चॅनल आहे अशोक दादांचं, प्लीज त्यांनाही सबस्क्राईब करा. खूप चांगल्या विचारांचे दादा आहेत, प्लीज त्यांनाही सबस्क्राईब करा चॅनलला जाऊन. त्यांच्या चॅनलचं नाव काय आहे दादा? धर्मनिरपेक्ष भारत असंच आहे का? निलेश दादा म्हणतात अरे तुम्ही भेटा यार कधी, खूप फ्रेंडली असतो आम्ही, मी मध्ये मध्ये मस्करी करत असतो यार ओनली. भारीच निलेश दादा, आवडेल आम्हाला भेटायला. मानसी बोलते सुरेश दादा काय बोलताय, शोभतंय का तुम्हाला? कुठे सुरेश दादा? पळाले सुरेश दादा. मिस्टर सत्यम, निलेश दादा आंबा तुमचा गोड असला तरी पण साखरची कारखाने आमच्याकडे आहे हो, सगळ्यात गोड 7 हो बार. हो का? असू दे, प्रत्येकाचं प्रत्येकाकडे आहे, त्यामुळे जग चाललंय. नाहीतर हे जग चाललं नसतं. तर सर्व गोष्टींना सलाम आहे. आणि आपला शेतकरीच हे सर्वजण सर्व पिकवतोय. आंबा म्हणा किंवा तांदूळ म्हणा, ऊस म्हणा, भाजीपाला म्हणा, हा शेतकरीच हे करतोय. तर त्या शेतकऱ्याचे खूप खूप आभार माझ्या चॅनलला, त्या प्रत्येक शेतकऱ्याला. संकेत कांबळे, ओळखलात का ताई? हो संकेत दादा, न ओळखणार काय, ओळखलं. मानसी बोलते काही पण बोलताय, लाईव्हला येऊन दिसतं का तुम्हाला ताईचं लग्न झालेलं आहे ते? बोलू दे ग, मी अशांना इग्नोर करायचं, आपण कमेंटच नाही त्यांना द्यायची करायला. निलेश दादा म्हणतायत हाय. हाय निलेश दादा, कसा आहेस तू?
संकेत ओळखलं का ताई? हो संकेत दादा ओळखलं. कचरा सेठ, ओ कचरा सेठ कहाँ से हो? हॅलो मिस्टर सत्यम. नितीश राणे पण तुमच्या कोकणातचा आहे. पॉलिटिक्सच्या गोष्टी माझ्या चॅनलला नको बाबा. तुम्ही काय बोलाल आणि मला येऊन फटके भेटतील. त्यामुळे काही पॉलिटिक्सचं बोलू नका. मानसी बोलते काय लोक आहेत, मी बोलायचं असेल तर या लाईव्हला, फालतू काही पण बोलू नका रे लाईव्हला येऊन. धर्मनिरपेक्ष भारत, हो चालेल दादा. तुमच्या चॅनलला माझा सपोर्ट आहे, तर प्लीज प्लीज या तुम्ही चॅनल लाईव्हला रोज या दादा. आणि एक प्लीज कमेंट करून जावा. निलेश दादा म्हणते सत्यम साखर तर आम्ही बंदच केली, तुम्ही खावा किती ती. डायबिटीज झपाट्याने वाढत आहे. आम्ही वर्षातून एकदा मे महिन्यात गोड खातो, ते पण आंबे. वा वा क्या बात आहे. स्वरतन शू तबे जी जोश शो शो. मला गुजराती येत नाही रे बाबा. स्वरतन तू मराठीमध्ये बोल. संकेत कांबळे ओळखलं का ताई? हो संकेत दादा मी ओळखलं तुम्हाला. मानसी ताई काय ओके काय आहे नाव? अशोक दादा तुमचं चॅनलचं धर्मनिरपेक्ष भारत असं आहे त्यांच्या चॅनलचं नाव. निलेश दादा अशोक दादा काय आहे नाव चॅनलचे? धर्मनिरपेक्ष भारत. अवधूत पाटील हाय अवधूत दादा नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे तुमचं. कचराशे ओळखला का नाही मला? हेराफेरीमध्ये पाहिलं असेल मला. हो का? हेराफेरी मधले आहात का तुम्ही? अच्छी बात है. कहाँ से हो आप? मानसी अशोक खरात दादा करते सबस्क्राईब नक्की. हो दादा, जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नेहमी जॉईन झालात ना, तर तुम्ही जर आमचे रेग्युलर असाल तर सर्व माणसं तुम्हाला लाईव्हला जॉईन होतील बघा. तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतील बघा. संदीप दादा म्हणतायत आज काय जेवण होतं? आज दादा मी गुरु नानक जयंती होती तर आम्ही गुरुद्वाराला गेलेलो सर्वजण. त्याचा व्हिडिओ लवकरात येणार आहे. प्लीज सर्वांनी पहा जेव्हा मी टाकेन तेव्हा. रणजित दादा म्हणताय दीदी स्माइल कर. स्माइल. थँक्यू सो मच. अवधूत दादा काय करताय? मिस्टर सत्यम बरं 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 हो भूमी. तुम्ही आंबे गोड, आमची साखर त्यापेक्षा गोड ना निलेश ब्रो तुमसे ना होगा. हो का? साखर गोड, आंबा गोड. डायबिटीज खाऊन वाढवा. मानसी रणजित दादा म्हणते दीदी तू इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर आहेस का? आहे दादा पण मी तर आय डी नाही सांगू शकत. मानसी बोलते आणि मी बोलल्यावर कमेंट डिलीट केली वाटतं त्यांनी. मीच केली ग त्यांची कमेंट डिलीट. संदीप दादा म्हणताय लंगरमध्ये जेवलात की नाही? हो दादा खूप छान भारी वाटतं तिथलं. म्हणजे ना प्रत्येक एक सिस्टीम आणि देण्याची ती हे ना खूप भारी आहे. म्हणजे माणूस पोट भरून तर खातोच पण एक संतुष्टपणा असतो ना तो तिथून मिळतो. खूप भारी वाटतं. काय चाललंय काय तुमचं? काय चाललंय काय तुमचं? विनोद दादा नमस्कार. काय करताय? नीलम पाटील हाय ताई मी न्यू मेंबर, कशा आहात? नीलम ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुम्ही कुठून बोलताय? विनोद दादा म्हणताय चष्मा घातल्यावर म्हातारी दिसते दीदी तुम्ही. हो का दादा? आता काय करायचं, दिसत नाही तर. दीदी तुम्ही चष्मा का घालता? ब्लर दिसतं ना म्हणून. आणि फॅशनला तर घालत नाही मी. मानसी बोलते हॅलो अवधूत दादा. हॅलो. कचरा शेट मी लातूरचा. अरे वा, चॅनलला नवीनच आलात वाटतं दादा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा चॅनलला. एवढी जण माणसं आलात पण लाईक अजून झालं नाही आहे. सर्वांनी पटापटा लाईक करा. तेव्हा त्यानंतर गप्पा मारूया आपण. पटापटा लाईक करा चॅनलला. चॅनलला आपण पटापटा लाईक करा. कोणी कोणी लाईक केलं नाही आहे मला सांगा. पटापटा लाईक करा. 20 तरी लाईक झाली पाहिजे आता. त्यानंतर आपण गप्पा मारू. 20 लाईक झाले पाहिजे. विसरलात गप्पा मारता मारता की कोकणच्या माणसांना लाईक करायला पाहिजे ते.
अरे वा, 14 वरून 18 झाले पटापटा. अरे 20 तरी करा पटापटा. विनोद दादा चॅनलला सबस्क्राईब करा. मानसी बोलते हॅलो अवधूत दादा, मी लातूरचा आहे. कचरा शेट सांगते. विनोद दादा म्हणतात खूप छान दिसतात. विनोद दादा धन्यवाद. हो माझं झालंय लग्न. मानसी बोलते हो आहे मी अवधूत दादा. नीलम दादा नीलमताई म्हणतात थँक्यू. नीलमताई कशा आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते मानसीला खूप छान मिळेल पार्टनर. मानसीचा सेकंड हाफ बेटरच होणार तो नो डाऊट. सॉरी फॉर डिले इन रिप्ले. प्रेमळ माणसांना प्रेमळ पार्टनर मिळणार इतके नक्कीच. हो दादा खरं बोललंस तू. मानसी बोलतायत नीलमताई वेलकम. बघा नीलमताई माझ्या चॅनलवर बघा तुमचं सर्वजण वेलकम करतायत. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. 18 झाले आहेत, 20 तर लाईक होऊ दे. पटापटा कमेंट करा. हो विनोद दादा. रणजित दादा दीदी तू किती गोड आहेस ग, किती छान आहे. कृष्णा ब्लेस यू दीदी. धन्यवाद रणजित दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. संदीप दादा म्हणतात 18 नंबरला लाईक केले. धन्यवाद संदीप दादा. मी भिवंडीवरून बोलते. अरे वा, मुंबईवरून बोलताय मग भिवंडी. नीलमताई चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. आणि माझं रोज लाईव्ह असतं ताई, 1 वाजता, दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. तर नक्की माझ्या चॅनलला रोज जॉईन व्हा. म्हणजे रोज नाही पण तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा जॉईन व्हा. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. मिस्टर सत्यम मी नाही केलं. तू करणार मला माहिती आहे, तुझं असणार कदाचित केलेलं. आणि नाही केलं तरी चालतंय बाबा, तू आहेस ना नॉटी, मग तू करणारच नाही. मानसी बोलते निलेश दादा तुमचे आशीर्वाद असेल तर नक्की चांगला नवरा भेटेल. हो ग मानसी, आपण चांगले तर आपल्याला चांगलंच भेटतं बघ. मिस्टर मी यूट्यूबवरून बोलतोय. मी पण यूट्यूबवरूनच बोलते. अवधूत पाटील म्हणतात जय श्रीराम. मनीषा ताई, मानसी ताई, अवधूत दादा कसे आहात तुम्ही, जेवलात का? मानसी बोलते जय श्रीराम अवधूत दादा. निलेश दादा म्हणते थोडा वेळ लाईव्ह मिस झाली. असू दे दादा, तुला जेव्हा टाइम भेटतो तेव्हा आलास तरी चालेल. संदीप दादा म्हणताय मानसी चॅनल कोणता? मानसी व्लॉग. माझ्या चॅनलला जाऊन तिचे कमेंट आहेत तर पहा आणि तिथून तिला जॉईन व्हा. मानसी म्हणते मानसी व्लॉग म्हणून आहे बघा संदीप दादा. निलेश दादा म्हणतात बोला तुम्ही, मी अधूनमधून देईन रिप्लाय. ओके निलेश दादा, कोई बात नाही. स्नेहल ताई नमस्कार, कशा आहात हो? आज गेलेलात का गुरुद्वाराला? मानसी बोलते ओके निलेश दादा चालेल. निलेश दादा म्हणतोय मानसी पाया पड ततास तू. नीलम ताई म्हणतायत ओके गप्पा मारत जा ताई, खूप छान बोलता ताई, आवाज खूप छान आहे. नीलम ताई धन्यवाद. तुमचं सर्वांचं प्रेम आहे त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर स्माइल असते आणि तुमच्याबरोबर गप्पा खूप छान होतात. खूप खूप धन्यवाद नीलम ताई. तुम्ही पण आमच्या चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून तुमच्याशी खूप छान ओळख होईल. खूप अशा ताई आणि दादा आहेत जे खूप छान बोलतात. चॅनलवर खूप छान गप्पा होतात. स्नेहलताई म्हणता हो आले जाऊन. हो का स्नेहलताई, आम्हाला नाही दिसलात. तुम्ही गेलेला का? हो स्नेहलताई, मी 1:30 वाजता आली रिटर्न. 12:15ला गेलेली आणि 1:30 वाजता आली रिटर्न. धर्मनिरपेक्ष भारत बोलतायत. ओके दादा, केलात ना कमेंट चॅनलला? स्नेहलताई या की संध्याकाळी फिरत फिरत वॉकिंगला जाऊया. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. स्नेहलताई लाईक करा चॅनलला 29 नंबरला. निलेश दादा म्हणते अगं गप ग मानसी, हिला काही बोलायलाच नको. अगं मस्करीत बोललो यार मानसी. मानसी म्हणते हो निलेश दादा असं पडते पाया, प्रत्यक्षात पण नक्की भेटल्यावर पाया पडणार. भाऊ आहे ना.
असू दे निलेश दादा, मोठा भाऊ आहेस ना, पडून घे पाया, पडते ना, पडू दे तिला पाया. नीलम ताई म्हणतायत मानसी ताईचं चॅनलचं नाव सांगा. तर मानसीचं चॅनलचं नाव आहे मानसी ब्लॉग. माझ्या चॅनलला तुम्ही जर गेलात ना, तर कमेंटवर आणि व्हिडिओजला तिच्या कमेंट आहेत मानसी म्हणून, तर नक्की जाऊन पहा. तिथं तुम्हाला भेटणार तिचं चॅनल, इझिली भेटेल, तुम्हाला सर्च करावं लागणार नाही. नरेश थकोरे, थकोर एस, हाय नरेश दादा, कुठून बोल, कहाँ से हो आप? अवधूत पाटील, काय झालं अवधूत दादा? काही नाही झालं, काही तुम्ही बोलतच नाही आहात आज. मानसी बोलते दादा तुम्ही मोठे आहात, पाया पडली तर काय कमी नाही होणार निलेश दादा. बरोबर मानसी, यू आर राईट. भागवत भागवत सोनवणे, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं झालं, जेवलो आम्ही. नीलम म्हणतायत लाईव्ह आहात का मानसीताई? नीलमताई, मानसीताईचं लाईव्ह असतं 11 वाजता, त्या पण लाईव्ह घेतात, पण आता आहे लाईव्ह. रोशनी हाय रोशनी, ग्रुप कसा वाटला ग? आणि आयकॉन पण खूप छान आहे, मी बघितला नाही आहे पण ग्रुपवर सांगत होते की आयकॉन पण छान आहे. थँक्यू रोशनी, 29 नंबरला लाईक केल्याबद्दल. मानसी बोलते हो नीलम ताई, भेटेल तुम्हाला ताईच्या चॅनल माझी कमेंट असते तिकडे भेटेल. हो नीलम ताई, नक्की जा मानसी ताईच्या चॅनलला. निलेश दादा म्हणतात मानसी काय बोलू यार आता, सॉरी यार, मी तर मुलीला पण पाया पडू देत नाही माझ्या. हो का निलेश दादा? निलेश दादा म्हणतात रोशनी ताई. मानसी बोलते रोशनी ताई नमस्कार. रोशनी ताई म्हणते छान आहे, बोला. जेवलीस का ग रोशनी? धर्मनिरपेक्ष भारत, कमेंट केली मी तुळशी विवाह व्हिडिओला. ओके निलेश, धर्मनिरपेक्ष दादा, ओके ओके चालेल, मी तुम्हाला सपोर्ट करते. इथं रोशनीताईचं पण चॅनल आहे, तिला पण सर्वांनी सपोर्ट करा, या पण कोकणातल्याच आहेत. निलेश दादा म्हणतोय, रोशनीताई म्हणते बोल मानसी. निलेश दादा म्हणते रोशनी कशी आहेस? रोशनी तुझी तब्येत बरी आहे का? चैत्राली गौरव, हाय ताई कशी आहेस? हाय चैत्राली, कशी आहेस तू? तू कुठून बोलते नक्की सांग मग, आणि कुठून पाहतेस लाईव्ह माझा? मानसी, निलेश दादा सॉरी बोलून पर्क करणार का? ओरडू का आता? ओरड ग ओरड, निलेश दादाला ओरड. रोशनी गोसावी बोलतायत हो. मानसी बोलते ब्लॉग बघितला का रोशनी ताई? कुठला ग ब्लॉग? मानसी कुठला ब्लॉग टाकलायस का तू? मला कमेंट काय येत, मग मला नोटिफिकेशनच येत नाही मानसीचं, मला वाटतं बेल आयकॉन क्लिक नसणार वाटतं. निलेश दादा म्हणतायत हा ओरड ओरड, बहीण पण तर भावाला ओरडूच शकते, हक्काने ओरड. हो हो नक्की ओरडा निलेश दादाला, मग वहिनी आम्हाला ओरडेल. रोशनी ताई म्हणते व्हिडिओ एडिट करते. चैत्राली कुठून बोलताय? मी मालाडची आहे. अरे वा, मालाडवरून बोलताय का? खूप खूप धन्यवाद चैत्राली ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी, आणि मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. खूप छान वाटलं तुम्ही माझ्या चॅनलला लाईव्हला आलात. प्लीज जॉईन व्हा आम्हाला. इथं खूप मराठी माणसं आणि कोकणातली माणसं आहेत, नागपूर, सातारा, सांगली सगळीकडची माणसं आहेत, आणि जी रोज येतात ती माझ्याबरोबर लक्षात असतात, आणि खूप मजा येते. दादा या निलेश दादा आहेत, रोशनीताई आहेत, मानसी आहे, स्नेहलताई आहेत, अजून एक आहे सीमा राठोड म्हणून, ह्या सर्वजण आहेत, आणि स्तुतीताई एक आहेत, त्या आल्या नाही. खूप अशी माणसं आहेत जी छान एक फॅमिलीप्रमाणे आम्ही इथं बोलतो, छान छान गप्पा मारतो, एकमेकांच्या प्रॉब्लेम शेअर करतो. तर तुम्हीही ताई चैत्राली ताई जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. रोशनीताई म्हणते ओके मानसी, कसं वाटलं? अवधूत दादा म्हणतायत मानसी ताईच्या लग्नाला सगळ्यांनी यायचं. हो हो दादा, येणार, तेव्हाच भेटू आपण सर्वजण. मानसी बोलते एवढे सोन्यासारखे भाऊ आहात निलेश दादा, नो सॉरी नो थँक्स नो, नाहीतर परत ओरडेन मी.
अरे भगवान. रोशनी नाही म्हणतायत मी मजेत आहे, तब्येत ठीक आहे. मग रोशनी आज तुझं लाईव्ह नाही घेतलंस तू? मानसी बोलते रोशनी ताई छान आहे व्लॉग. रोशनी म्हणतायत ओके. सिद्धेश पाटील बोला. सिद्धेश दादा कुठून बोलताय? नीलमताई म्हणते चॅनलचं नाव खूप छान आहे ताई. धन्यवाद धन्यवाद नीलमताई, धन्यवाद धन्यवाद नीलमताई. जॉईन व्हा आम्हाला चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक पण करा. आणि खरंच रोज जॉईन व्हा, खूप मजा येईल. निलेश दादा म्हणताय रोशनीताई ग्रुपचे नाव बघितले का? येस, आपल्या ग्रुपचं नाव निलेश दादाने जे पहिला वर्ड केलेला चांडाळ चौकडी, तोच ग्रुपचं नाव आहे. आणि ते बोलल्यावर ना एक चांगली फिलिंग येते बघ, चांडाळ चौकडी. चौकडी. मानसी बोलते आज त्या स्तुतीताई आल्या नाही, त्यांची तब्येत ठीक नाही आहे ताई. ओके, तुझ्या चॅनलला आलेल्या का? चैत्राली ताई मला तुमच्या यूट्यूबची ID पाठवशील का? ID कशाला पाहिजे ताई? चैत्राली ताई इथं वरती सबस्क्राईब म्हणून लिहिलेलं आहे ना, तिथं तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तिथं हे केल्यावर ना तुम्हाला माझ्या पूर्ण चॅनलला जाऊन तुम्ही आत्ता पण विजिट करू शकता लाईव्हला. विजिट चॅनल म्हणून असतं. ID कशी पाठवू? माझं नावच आहे कोकणची माणसं साधी बोळी आणि माझा फोटो आहे त्यामध्ये. इथं तुम्ही लाईव्ह इथं सबस्क्राईब वरती म्हणजे माझ्या इथं डोक्यावर ना सबस्क्राईब म्हणून असणार. तिथं तुम्ही सबस्क्राईब केलात ना की विजिट चॅनल म्हणून असणार. इथं एक सेटिंगमध्ये तिथं जाऊन ना विजिट चॅनल म्हणून असतं. स्नेहलताई म्हणतात लाईक डन. थँक्यू स्नेहलताई. मानसी बोलते हो अवधूत दादा या लग्नाला माझ्या, नक्की येणार. रोशनीताई म्हणतात हो दादा छान आहे ग्रुपचं नाव, थँक्यू. रोशनीताई म्हणते मी नंतर DP लावला तसाच शोधून. चांडाळ चौकडी बघते आम्ही. इलेज म्हणते बरं बाबा मानसी खूप प्रेमळ आहे तू, डायबिटीस होणार तुला लवकर. मानसी बोलते श्लोक कदम काय बोलतात काय तुम्ही? अगं मानसी जाऊ दे, हे नको करू. नीलम पाटील ताई मी सबस्क्राईब केलं चॅनलला, रोज बोलत जा हा. हो हो नीलम ताई, नक्की नक्की तुम्ही या रोज 1 वाजता. तुम्ही सबस्क्राईब केलात ना आणि तिथं चॅनलला जाऊन ना नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे ऑलवर करा, म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला ना व्हिडिओ जरी मी टाकले तरी नोटिफिकेशन येईल. आणि लाईव्ह जरी मी घेतलं ना तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल की कोकणची माणसं इज लाईव्ह म्हणून. थँक्यू नीलम ताई. निलेश दादा मध्ये रोशनी ताई जबरदस्त आहे DP, मगाशीच बघितला मस्तच. निलेश दादा वहिनींना पण ॲड कर, वहिनींची पण आम्हाला ओळख करायची आहे. मानसी बोलते निलेश दादा तुमच्यासारखे गोड माणसं भेटल्यावर डायबिटीस पण फिक्का पडेल. रोशनी म्हणते आजच ब्लॉग सुद्धा बघा, आजचा ब्लॉग सुद्धा बघा. हो हो रोशनी आम्ही बघतो. निलेश दादा म्हणतात बरं ऐक. अगं रोशनी मी हल्ली बघते तू लाईव्ह घेतेस आणि ते अपलोडच करत नाही, असं का करतेस? रोशनी ताई निलेश म्हणते बरं ऐका. रोशनी ताई म्हणते मी ब्लॉक केलं मानसी त्याला. कोणाला ब्लॉक केलं? अगं मी हाईड करते, ब्लॉक वगैरे करू नका. तुमच्या चॅनलवरून ते ब्लॉक होणार आहे, म्हणजे तुमच्यासाठी ते ब्लॉक होणार. निलेश कोयंडे अटेन्शन प्लीज. ओके सर्वजण पहा अटेन्शन. मानसी बोलते निलेश दादा वरती बघ किती घाण कमेंट आहे. मानसी बोलते प्लीज रिप्ले करा त्या कमेंटला. अगं नको ग जाऊ दे. मिस्टर सत्यम आज बराच वेळ थांबल्या राव तुम्ही. नाही रे मी आता 2-2:30 वाजता सुरू केलं, 1 तास पण नाही झाला बघ, आता होईल 1 तास. निलेश दादा म्हणतोय मराठी जोडी चॅनलवर प्रमोट करणार आहे मी तुमच्या चॅनल.
नक्की सांगा कसे प्रमोट करू सो दॅट तिकडचे युजर इझिली शोधू शकतील तुमचे चॅनल. इझिली शोधू शकतील चॅनल. कसं प्रमोट करतात हे आधी मला माहिती नाही निलेश दादा. तू तर मग त्या दिवशी म्हणत होतास की मराठी जोडी हे चॅनल फेक आहे म्हणून मागे म्हणत होतास. मिस्टर वर्गीश चैताली ताई म्हणतात हाय. चैताली ताई काय रिप्लाय नाही दिला तुम्ही. रोशनी गोसाई तो घाण कमेंट वाला. ओके ठीक आहे. चैताली म्हणते ताई तुम्ही घरात कोण कोण असता. मी मिस्टर आणि माझी 2 मुली. मानसी बोलते बरं झालं रोशनी ताई 2 कमेंट होत्या तशा. रोशनी गोसावी ओके. निलेश दादा ताई नको यार ग्रुपमध्ये तिला तुम्ही रीलमध्येच भेटा ती नसते जास्त मोबाईलवर. ओके चालेल निलेश दादा कोई बात नाही. नीलमताई म्हणतात ताई आमच्याकडे येणं या ना मराठी पडा शिवाजी महाराज मंदिर तिथे. मराठी पाडा शिवाजी मंदिर तिथे. हो हो नीलमताई नक्की येऊ. आपली छान ओळख होईल. आपण नक्की सर्वजण भेटू. मानसी बोलते नीलमताई जेवलात का. निलेश नाही असे कधी बोललो मी. खूप जेन्युइन आहे मराठी जोडी चॅनल. मग मागे का कुठल्या चॅनलबद्दल बोलत होता मला नाही माहिती. नाही अजून कुठली तरी दुसरं कुठलं तरी सांगितलेलंच वाटतं ते चॅनलचं नाव. एक मुलगी आहे ते. सॉरी पण कसं दादा प्रमोट करतात मला पण नाही माहिती. रोशनीताई म्हणतात मी ब्लॉग अपलोड करत आहे थोड्या वेळात येते लाईव्हला. निलेश दादा म्हणतात निलेश दादा वहिनी भारी आहेत. हो निलेश दादा खूप भारी आहे आणि तुझी मुलगी पण खूप छान दिसते. चैत्राली म्हणते ताई तुम्ही कुठे राहता. चैत्राली ताई मी राहते कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा. अवधूत दादा म्हणते माझी कमेंट नाही वाचली ताई. कुठे आलेली अवधूत दादा तुमची कमेंट. अवधूत दादा तुमची कमेंट मला आली नाहीये हो. नाही तर मी वाचली असती. मी प्रत्येकाचे एकेकाचे कमेंट वाचते हो दादा. संदीप दादा राठोड म्हणतात हाय राठोड हाय. संदीप दादा मानसीचे लाईव्हचे व्हिडिओ दिसत का नाही. अगं मानसी तू जेव्हा लाईव्ह करतेस ते व्हिडिओ तू अपलोड नाही करत का. मानसी बोलते काही कमेंट अशाच जात आहे गायब होतात काय माहिती. राठोड हाय. नीलमताई म्हणते हो मानसीताई तुम्ही जेवलात का. नीलमताई खरंच तुम्ही जॉईन व्हा. तुम्ही खूप छान आहात बोलायला मजा येईल. राठोड हाय. करुणा त्यायडे करुणाताई नमस्कार. कुठून बोलताय. स्वागत आहे तुमचं. मानसी बोलते हो नीलमताई जेवली. रोशनीताई म्हणते काय सांगतेस. अगं मी सांगत होती की हल्ली तू मध्येच लाईव्ह येत होतीस आणि जेव्हा मी बघायला जातो व्हिडिओ अपलोड नाही रिमूव्ह असायचा असं का विचारत होती. चैत्राली ताई तुम्ही जेवलात का. सॉरी मी लेट विचारलं. हो ताई जेवली आणि सॉरी नका म्हणू ताई फ्रेंडशिपमध्ये चालतंय. चैत्राली ताई तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि प्लीज जॉईन व्हा तुम्ही पण. मराठी माणसं जॉईन झाली की खूप भारी वाटते बघा. मानसी बोलते संदीप दादा नाही दिसत आहे का माझी लाईव्ह प्लीज सांगा. मनोज जगताप ताई आज सुरमईचं काय रेट आहे. आम्ही जिथे राहते तिथं सुरमई फिरमई काय नाही मिळत. पण निलेश दादांना विचारते मी. निलेश दादा सुरमईचा रेट काय आहे. पराजी म्हणतात हाय पराजी दादा. मानसी बोलते अपलोड करते ताई पब्लिक आहे 100च्या वर लोकांनी बघितले आहेत काय माहीत आता. अगं तसं नाही. तो जेव्हा लाईव्ह संपतं ना त्यानंतर त्याला अपलोड करावा लागतो व्हिडिओ. तो इन शॉर्ट YT स्टुडिओ ॲप डाउनलोड केलं आहेस का तू. मी तुला ना कॉलवरच समजावेन सगळं.
रोशनी म्हणते अगं काय सांगत होतीस प्रीतिया मगाशी. अगं तू कधी कधी लाईव्हला जातेस ना, ते व्हिडिओ तू रिमूव्ह का करतेस असं विचारते. नंतर जेव्हा परत मी ते पाहायला जाते तर तुझे नसतातच ते व्हिडिओ. लाईव्हला येऊन गेलेली असते पण अपलोडच केलेले नसतेस तू असं विचारते. संदीप भुजबळ फक्त आवाज येतो व्हिडिओ नाही. हां असं म्हणताय का संदीप दादा. ती सध्या फेस दाखवत नाही आहे मानसी. फेस एवढ्यात नाही दाखवणार, फेस नंतर दाखवेल असं म्हणते ती. नीलमताई म्हणताय ताई आजपासून जॉईन मी. खूपच छान बोलता तुम्ही. धन्यवाद नीलमताई, तुम्ही पण खूप छान बोलता. जॉईन नक्की रोज या 1 वाजता. खूप आपल्या छान चांडाळ चौकडीमध्ये तुम्ही पण छान मोडाल आमच्याबरोबर. आपली छान गट्टी जमेल सर्वांची. अवधूत दादा म्हणतात बाय ताई. अवधूत दादा तुम्ही चाललात का? मेसेजच नाही करत काय? कामात आहात का? निलेश दादा म्हणते थँक्यू मानसी, दिसायला पण भारी आहेत बायको आणि मुलगी आणि स्वभाव पण खूप छान. त्यांना भेटलात तर मला विसरून जाल तुम्ही. मग भेटायचं आहे दादा. भेटणारच आहोत दादा, मी येणार आहे दादा. 29, 31, 2 तारीखला पनवेलला मी असणार आहे दादा. मानसी बोलते हो तो व्हॉइस लाईव्ह आहे फक्त संदीप दादा म्हणून तसे वाटत आहे तुम्हाला. ओके. रोशनी दे अगं ते कोणच लाईव्ह येत नव्हतं, जॉईन हो नव्हतं होत. ओके ओके. हां मी अगं तुझी नोटिफिकेशन आली जेवढ्यात तू म्हटलं मी करते आणि थोड्या वेळाने मी जर लाईव्ह गेली तर व्हिडिओच रिमूव्ह होता. मानसी बोलते मग निलेश दादा वहिनींना आमच्या टीममध्ये घेऊ बरं का. ओके. पुष्कर शिरोळे हाय पुष्कर दादा, कुठून बोलताय? निलेश दादा म्हणताय अगं प्रमोट्स म्हणजे मराठी जोडी मला चांगलं ओळखते. तिकडे जर मी बोललो ना की माझ्या बहिणीचं चॅनलला सबस्क्राईब आणि जर दादा ताई बोलले तर त्यांचे युजर पण सबस्क्राईब करतील पण त्यांना चॅनल पण काय दादा? पण त्यांना चॅनल म्हणजे काय? पुढे काय म्हणत होता? चैताली गुरव हाय चैताली, थँक्यू चैताली. चैत्राली. ओके चैत्राली नाव आहे तुझं, खूप छान आहे नाव. लगेच मिळेल असे सांगा. लगेच मिळेल असे सांगा. कसं मी म्हणजे कसं कोकणची माणसं साधीबुळी हे चॅनल पण खूप जणांचं आहे दादा. हो ना दादा, मग त्यांना कळणार कसं? लगेच मिळेल असं सांगा. चैत्राली ताई तुमचं नाव काय आहे? माझं नाव प्रीती आहे चैत्राली. अभिषेक दादा म्हणतात हॅलो. हॅलो दीदी म्हणतात अभिषेक दादा. हॅलो. नीलम ताई म्हणते ताई बाय, उद्या लाईव्हला या. आता माझी वेळ संपली, ऑफिस आहे माझं आता. उद्या बोलू. 1 ते 3:30 असतो लंच ब्रेक. ओके नीलम ताई, थँक्यू सो मच जॉईन झाल्याबद्दल. खूप छान वाटलं तुम्ही जॉईन झालं आम्हाला. बाय ताई, काळजी घ्या. चैत्राली म्हणते ताई तुमचं नाव खूप छान आहे. थँक्यू चैत्राली, थँक्यू सो मच. मानसी बोलते आज रात्री ग्रुपमध्ये जोरात गप्पा होऊन जाऊ द्या आपल्याला आपल्या ग्रुपमध्ये. हां ताई, हो हो चालेल चालेल. निलेश दादा म्हणतोय हो ना, तोच तर प्रॉब्लेम होतो. निहार गोसावी हाय निहार गोसावी. एक अशी मी निलेश दादा मी विचार करते आणि कसं काय करायचं ते सांगते आणि मग मी तुला व्हॉट्सअपला रिप्लाय देते तुला की कसं. म्हणजे एखादा माझा व्हिडिओ असेल ना, तो व्हिडिओ तू म्हणजे एक खून म्हणून एक व्हिडिओ टाकू शकतोस की तेच चॅनल आहे शॉर्ट्स. आता माझं लेटेस्ट शॉर्ट आहे तुळशीच्या लग्ना कोकणातील तुलसी विवाह असं मी टाकलं आहे. मग तू असं सांग की त्यांच्या शॉर्ट्सला कोकणातील तुलसी विवाह आहेत आणि माझे किती सबस्क्रायबर आहेत ते सांग एक, है ना. सबस्क्रायबर त्यांचे एवढे एवढे आहेत. आणि जेव्हा तू माझे लास्ट म्हणजे तू त्यांना सांगणार ना तेव्हा माझे सबस्क्रायबर पहा आणि मला रिप्लाय कर की बघ तुझे सबस्क्रायबर एवढेच आहेत का. आणि मग तू मला सांग, मग मी सांगते तुला.
निहार गोसाई, चष्मा कधी लागला? मला कधीच लागलाय. मी मानसी आणि रोशनीचे चॅनल कसे शोधले ते माझंच मला माहीत. हो ना निलेश दादा, त्यामुळेच तर मोठा प्रॉब्लेम आहे की चॅनल भरपूर असतात प्रत्येकाची. मी आलो, ओके. आता मी पण चालली आहे. निलेश दादा म्हणते, निलेश दादा खूप एफर्ट लागले ना माझ्या चॅनल शोधायला. सॉरी दादूस. माणसे म्हणते, निलेश दादा, मी निलेश दादा असं बोलेन चालेल ना? मला आवडेल असं बोलायला. निलेश म्हणता, एक तर मराठीमध्ये नाव आहे चॅनलचे, सगळ्यांना जमत नाही ना मराठी टायपिंग. नाही दादा, माझं मराठी नाही आहे, कोकणची, इंग्लिशमध्ये टाकलंय मी. कोकणची माणसं साधी भोळी. जिजू काय करतात ताई? अगं झोपतायत ते, पण मी लाईव्ह घेते ना, त्यांच्या आवाजाने उठून पळाले. निहार म्हणते, मी आलो की जाता लोक. निहार, माझं मी 7 वाजता लाईव्ह घेणार आहे, तर नक्की ये तू परत 7 वाजता. हो चालेल ना मानसी, मला पण आवडेल निलेश दादा ऐकायला. व्हेरी गुड निलेश दा. निलेश दा. निलेश दादा इंग्लिशमध्ये बोलला, मला पण शिकवा. चालेल मंडळी, आपण संध्याकाळी 7 वाजता भेटू. 7 वाजता लाईव्हला नक्की या, जॉईन व्हा. नीलमताई 7 वाजता नक्की या. मानसीताई, निहार दादा, निलेश दादा, रोशनीताई, चैत्राली, प्लीज संध्याकाळी नक्की या चॅनलला. निहार म्हणते, ओ इंग्लिश व्हेरी गुड, हाय लेवल. ओके, ठीक आहे मंडळी. मानसी, हो मी तसे येते हा मला इंग्लिश. हो, मानसीला पण खूप छान येतं. तर मंडळी, आपण उद्या संध्याकाळी लाईव्हला भेटू. आता मी जाते. सॉरी बोला. रोशनी, आता मी लाईव्ह संपवते ग. आता जरा असं थोडंसं आराम करते. नाही तर निलेश दादांना नाही बोलला, एका दादांचा लाईव्हमुळे 200वर BP पोचलेला. तशी माझी होईल. माझे डोळे बघा कसे झालेत ते. थोडंसं आराम करायची गरज आहे. तर प्लीज उद्या आपण संध्याकाळी लाईव्हला नक्की भेटू. निहार बोलतोय, मला बिलकुल येत नाही गोष्ट हे. निलेश दादा, हो चालेल. प्रीतिया, कोणता व्हिडिओ कसे काय ते सांग. हो निलेश दादा, मी हे थोडंसं पाहते आणि सांगते मी कशी ती. एक म्हणजे खून महत्त्वाची आहे ना की चॅनलचं नक्की, कारण कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल, हजारो चॅनल आहेत. चैत्राली म्हणते, हो ठीक आहे ताई, तुम्ही जावा आराम करायला. चैत्राली, संध्याकाळी 7 वाजता मी लाईव्ह घेणार आहे, नक्की ये, खूप मजा येईल. मानसी, कधी लाईव्ह घेणार आहेस तू? मानसी बोलते, नाही निहार दादा, झालं का उल्लू बनवून मला? मानसीचं झालं ग लाईव्ह, सकाळी घेतलं तिने. आज 6 वाजता घेणार आहेस का मानसी? प्रवीण विधाते, काय चालू आहे? गप्पा चालू आहेत प्रवीण दादा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. 25 नंबरला लाईक करा पटापटा. कोण करते मला पाहायचं आहे. अजून जर कोणी नाही केलं तर प्लीज 25 नंबरला लाईक केला. ठीक आहे ताई, मी येईन ना. ओके चैत्राली, वेलकम. रोशनी म्हणते, ओके. मानसी, खरंच मला येत नाही. ओके. निलेश दादा म्हणते, बाय एक्झिट. रोशनी म्हणते, बाय. निहार दादा, मी आता खरं बोलतो तरी खोटं वाटतं, काय करू मी? निहार, संध्याकाळी 7 वाजता लाईव्हला ये, मग इंग्लिश बोलूया. निलेश दादा म्हणते, प्लीज एक्झिट वा सर्व आता. हो चालले. नवीन नाही त्या दिवशी झालो होतो. ओके. सर्वांना खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. संध्याकाळी 7 वाजता या चॅनलला. नीलमताई म्हणते, ताई हाय, मी वापस लाईव्ह बघते. हो चालेल नीलमताई. आणि संध्याकाळी 7 वाजता माझं लाईव्ह होणार आहे, तर नक्की या संध्याकाळी पण, खूप मजा येईल. चैत्राली ताई, तुम्ही पण या. ताई म्हणतायत, मी तुमच्या चॅनलला लाईक केलं आहे. चैत्राली ताई, जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ टाकेन, शॉर्ट टाकेन किंवा काही टाकेन, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. बाय चैत्राली ताई, नीलम ताई, बाय. बकासूर, बाय.